नाशिकमध्ये पीएम किसानचे 29 लाभार्थी बोगस आढळले। बनावट सातबारा आणि माहिती देऊन फसवणूक करण्यात आली। नाशिकच्या बागलाण गावातला हा प्रकार आहे। चौकशी करून आता कारवाई केली जाणार आहे। उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली। बागलाण तालुक्यातल्या भवाडी गावामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे 29 लाभार्थी गावातले नसून निधीचा लाभ मिळवण्यासाठी बनावट सातबारा आणि माहिती देऊन फसवणूक करत असल्याचं समोर आलं। गावामध्ये एकही मुस्लिम कुटुंब नसताना सुद्धा सर्व 29 मुस्लिम लाभार्थ्यांची नावं आली कशी या संशयानं गावात खळबळ उडाली। आता गावोगावी आपल्याला शेतकऱ्यांना फार्मर आयडी ॲग्रीस्टॅग योजनेअंतर्गत फार्मर आयडी आपण देण्याचं आवाहन केलेलं आहे। तर ज्या शेतकऱ्यांनी अजून फार्मर आयडी काढलेला नाही त्यांची यादी गावाने काढून ती प्रदर्शित केलेली आहे। त्याच्यामध्ये असे काही जर चुकीचे लोक आढळले त्याची योग्य ती चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल।